भाजप सरकारान फाटल्या वर्सभरान जायती आश्वासनां दिली, पण प्रत्यक्षात कितेंच करूंक ना। 2024 गुन्यांवकारी घडणुको वाडल्यो, रस्ते अपघातांचे प्रमाणूय वाडलें, एका फाटोफाट एक घोटाळे जायत गुळी वखदां तशेंच सैमाचो इबाड सुरूच आसा असो आरोप आपाचो आमदार वेंझी वेगसान केलो। नव्या वर्साचे फाटभुंयेर घेतिल्ले पत्रकार परिशदेंत आमदार वेंझी उलयलो। When we talk about roads, ये तुम 2023 पेपराचे चोयला स्मार्ट सिटीचे दगा होल्स आहे। आजही सेम इश्यू हा। We are in the same mess till today after 365 days complete झालं। When I come to the environment, this has been the most dangerous year for the environment. 2024 जे environment destroy झाला ते देशभर हुंचे स्टेटात झालं। The credit goes to the BJP government of Goa and the credit goes to the Minister of Environment for Goa government. Hill cutting जायत हा, शेत पुरोयत हा, illegal construction शेतान जायत हा, CRZ violation जायत हा. Finance is another big issue. We are always been projected with over budget and underspending. दाखवता असोना 26 कोटी दाखवता 26,000 कोटी दाखवता आणि मोठा असोना 18,000 कोटी ती मोठा आहे. So we are always showing more आणि spending less. आणि जेन्ना असेंब्लीत पाट म्हणले की दाखवता माउंट एव्हरेस्ट दिता म्हणटी दोंगर कुठे तेसोले. सो ह्यो खबरो सरकारा गेल्यो 2-3 वर्स जायत आहा आणि हे कंटिन्यू जायत आहा. दिस इयर हॅज बीन दी स्कॅम इयर फॉर द बीजेपी गोवा. आम चोईल जाल्यार रायज इन प्राइसीस, जावं ती उदका बिलां, जावं ती लायटी बिलां, जावं ती टॅक्सीस, एव्हरीथिंग हॅज गॉन अप कंटिन्युअसली. दिस स्पेस जो आम आदमी जो हा, जो कॉमन मॅन हा, तो वर्सांतूं जेन्ना पयशे मोडटा ते पयशे आज वाडत आहे, पण वर्सा जो इन्कम हा तो वाडना. सो वेर आर वी हेडिंग? कित्याक असली टॅक्सीस वाडत आहे? देर इज अ बिग फेल्युअर फॉर ब्युरोक्रेसी. हॅज द ब्युरोक्रेसी फेल्ड बिकॉज देर इज प्रेशर फ्रॉम द गव्हर्नमेंट? आज होम सेक्रेटरी क्वेश्चन करपाची गरज आहे. आज होम डिपार्टमेंटा जे ब्युरोक्रेट्स आहात त्यांनी क्वेश्चन करपाची गरज आहे. Why are deaths happening? Kalangut काल death झाली आहे on the beach, on the shack. Where is the home department? Why is the bureaucracy not scared? Why are the IAS officers not worried about their jobs?